हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचे किचन ऑफ 3 जनरेशनमध्ये खूप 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 स्वागत. आज आम्ही पुन्हा एकदा एक नवीन रेसिपी घेऊन येत आहोत. खरं तर यावेळी आम्ही करणार आहोत अळूवड्या, पण थोड्या वेगळ्या. म्हणजेच आम्ही करणार आहोत त्या नारळाच्या रसामध्ये. सो म्हणजे थोडी वेगळी कृती आहे. फार कमी ठिकाणी आपण हे नारळाच्या रसातल्या अळूवड्या पाहायला मिळतात. तर तुम्ही पण एक्सायटेड असाल. चला आपण जाऊया किचनमध्ये आणि सुरुवात करूया. अळूवडीसाठी आपण साहित्य घेतलं आहे 5 मध्यम आकाराची अळूची पानं, 2 वाट्या बेसन, 1 मोठा कांदा चिरलेला, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, 2 टेबलस्पून मालवणी मसाला, चिमूटभर हिंग, 1 टीस्पून जिरा पावडर, 1 टीस्पून धणा पावडर, 1 टेबलस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून हळद, चवीपुरतं मीठ, 2 टेबलस्पून आगूळ घेतलं आहे, पण त्याऐवजी आपण चिंचेचा कोळ पण घेऊ शकतो आगूळच्या ऐवजी. आणि हे वड्यांचं साहित्य आहे, पण आपण इथे 1.5 वाटी किसलेला ओला नारळ घेतलं आहे, म्हणजे किसलेलं खोबरं घेतलं आहे आणि त्याचा आपण नारळाचा रस बनवणार आहोत. अळूची पानं आपण स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि आता त्याचे आपण देठ काढूया. अळूच्या पानांच्या मागच्या साईडला थोडासा जाड एक देठ असतो, तो आपण काढून घेऊया. आता आपण इथे मिश्रण तयार करतोय, तर त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आम्ही टाकले आगूळ. आता त्याच्यामध्ये टाकले आलं लसूण पेस्ट, कांदा, मालवणी मसाला, हिंग, धणे पावडर, गरम मसाला, हळद, जिरं पावडर आणि मीठ, असं आपण हे सर्व साहित्य एकत्र करून घेऊया. आता त्यामध्ये आपण बेसन घालूया आणि थोडं पाणी घालून हे सगळं साहित्य चांगलं एकजीव करूया. याची कन्सिस्टन्सी पहा, ही एवढीच असायला पाहिजे, जास्त घट्टही नको आणि पातळही नको. आता आपण अळूचं पान एका फ्लॅट सरफेसवर किंवा पाटावर पसरून घेतले आणि त्यावर आपण हे बॅटर लावतो. अळूचं पानाला बॅटर लावताना आपण एकावर एक अळूची पानं ठेवणार आहोत आणि जसं तुम्ही आता बघता इथे की एक पान ज्या दिशेला आहे त्याच्या अगदी उलट दिशेला दुसरं पान ठेवायचे, त्याला बॅटर लावून घ्यायचे. पुन्हा आणखीन एक आपण पान ह्या बॅटर लावलेल्या पानांवर ठेवूयात. ते पुन्हा ऑपोजिट डायरेक्शनला ठेवायचे. बॅटर लावताना एक आपण पाहायचं आहे की एक त्याचा पातळ थर तयार होईल, म्हणजे सगळीकडे सारखं ते पसरलं जाईल. आता तिन्ही पानांना बॅटर लावून झालं आहे आणि ती तिन्ही पानं पण एकावर एक अशी उलट आणि सुलट अशी ठेवली आहेत. आता त्याचे जी साईड्स आहेत ते सगळ्यात आधी आपण बंद करूयात. बेसिकली बॅटर किंवा मिश्रण त्या पानांना धरून ठेवतं, बाइंड करण्याचं काम करतं, म्हणून ते सर्वत्र अगदी समान पसरवले. त्याची साईड बंद करूया. आता हे खालून वर गुंडाळत न्यायचं आपल्याला. तुम्ही बघताय की जसं जसं आम्ही त्याचे साईड्स फोल्ड करतो तर तिथे तिथे मिश्रण लावून घेतो, म्हणजे ते चांगलं पानं बाइंड होतात एकमेकांना. ते आपण रोल करत करत वरच्या दिशेला न्यायचे.
आणि अशा प्रकारे हा अळूवडीचा रोल तयार झालेला आहे. आता आणखीन एक अळूवडीचा रोल आम्ही बनवून घेतला आहे. असे 2 रोल आपल्याकडे इथं तयार आहेत. आता आपल्याला बनवायचं आहे नारळाचं रस आणि त्यासाठी मी 1.5 कप ओला नारळ घेतला आहे खाऊन. त्याच्यामध्ये मी 1 पेला गरम पाणी टाकते आणि मिक्सरला लावून घेते. आता आपण चाळणीवर ठेवून एका बोलमध्ये हा रस गाळून घ्यायचा आहे. हा पहिल्या वेळी आपण जो घेतो तो रस थोडा जाड निघतो, घट्टसर निघतो. तर आपल्याला इथे 2 प्रकारचे रस हवे आहेत, एक घट्ट आणि एक पातळ. तर घट्ट रस आपण आत्ताच बनवला होता. पातळ रस बनवण्यासाठी मी सेम तेच खोबरं वापरणार आहे आणि त्याच्यात एक पेला पुन्हा गरम पाणी टाकून मी मिक्सरला लावून घेतलं आहे. आता मी पुन्हा एकदा ते गाळून घेते आणि ह्यावेळी जो रस आपल्याला मिळेल तो असेल थोडासा पातळसर. तर 2 रस आपल्याकडे तयार आहेत, एक पातळ रस आणि एक जाडसर घट्ट रस. दुसरीकडे मी आता पॅन गरम करत ठेवले आहे आणि त्याच्यामध्ये साधारण 2 टेबलस्पून तेल टाकते. आता हे अळूवडीचे रोल आहेत ते आपण त्याच्या स्लाईस करून घ्यायचे आहेत. स्लाईस अगदी पातळही नको, कारण ते सुटतील, म्हणून थोडेसे जाड असले तरी चालते. तुम्ही आता इथे बघाल तर आम्ही मध्यम आकाराचे स्लाइसेस करून घेतलेले. आता हे अळूवडे आपल्याकडे तयार झालेले आहेत आणि ते आपण फ्राय करायला ठेवूया. तेल चांगलं तापलेलं आहे. आता या सगळ्या अळूवड्या आपण त्याच्यामध्ये सोडूया. आपण हे ना झाकण ठेवून थोडं एक साधारण 5 मिनटं मध्यम आचेवर शिजू देऊया नुसतं तेलामध्ये. 5 मिनटानंतर आपण झाकण काढून बघितलं तर ते साधारण थोडं शिजलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण पातळ रस घालायचा आहे. नारळाचा जो पातळ रस आपण घेतला आहे तो आपण चमच्याने हळूहळू अळूवड्यांवर सोडूया. पुन्हा झाकण ठेवूया आणि 5 मिनटं मध्यम आचेवर त्याला शिजू देऊ. आता तो आपण बघतोय की 5 मिनिटानंतर त्याचा रस आटला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर अळूवड्यांची साईड परतवून घ्यायची, म्हणजे उलट करायच्या अळूवड्या. छान वाफ येते. ते आपण सर्व अळूवड्या उलट करून घेतल्या दुसऱ्या बाजूने शेकण्याकरता. आणि आता आपण त्याच्यावर घालूया घट्ट जो रस आपण काढलाय नारळाचा तो घालूया. बेसिकली नारळाचा घट्ट आणि पातळ रस ही संकल्पना का, तर पहिल्यांदाच जर आपण घट्ट रस टाकला तर तो अजून चिकट करेल अळूवड्यांना किंवा त्या करपू शकतात, म्हणून आधी आपण पातळ रस टाकतोय आणि त्याच्यानंतर टाकला होता आणि त्याच्यानंतर एकदा का ते शिजल्या, एकदा का ते आपण परतले की त्याच्यावर घट्ट रस टाकून त्याच्यावर झाकण ठेवून आपण पुन्हा 5 मिनटं कमी आचेवर ठेवायचं आहे. आता 5 मिनटानंतर आपण जर बघतोय तर इथे छान त्या शिजल्या आहेत आणि ऑलमोस्ट रेडी झाले आहेत. तुम्ही बघता तो पूर्ण रस आटलेला आहे, सोक करून घेतला आहे आणि फार छान वाटतं इथे, म्हणजे अगदीच लगेचच सुरुवात करावी इतकं छान वाटतंय. तर अळूवडे आपले तयार आहेत. गरम गरम सर्व.
व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तसंच आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नेक्स्ट टाईम आम्ही जेव्हा रेसिपी टाकू तर तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन मिळेल. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग अँड स्टे सेफ, स्टे हेल्दी.